नमस्कार, मी स्वप्नील जोशी. माझं भाग्य आहे की आज या निमित्ताने श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल मला काय वाटतं हे सांगण्याची, हे बोलण्याची संधी मला या व्हिडिओच्या निमित्ताने मिळाली. मला असं वाटतं की माझं आणि स्वामींचं नातं हे माझ्या जन्माच्या आधीपासून आहे. याचं कारण असं की माझे वडील मोहन जोशी आणि माझी आई अनुराधा जोशी, हे जोशी दाम्पत्य आय थिंक बाबा गेली अनेक वर्ष, म्हणजे मला असं वाटतं की ऑलमोस्ट गेली 50 वर्ष स्वामींचं करत आहे. आम्ही गिरगावात होतो राहायला, झाबाची वाडी लक्ष्मीबाईची चाळ आणि कांदेवाडीमध्ये स्वामींचा मठ आहे. तर तेव्हा बाबांची दिनचर्या अशी असायची की सकाळी उठायचं, आंघोळ करायची आम्ही सगळे, पण गिरगावात 5-5:30 पाणी यायचं, तर पाणी भरायला उठायचे बाबा आणि त्यात ह्याच्यात आंघोळ व्हायची आणि त्याच्यानंतर बाबा पहिले मठात जायचे, स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि मग घरी येऊन आपल्या दिनचर्येला सुरुवात करायची. त्यामुळे अनेकदा असं व्हायचं की मी शाळेला जायला उठायचो किंवा कधी उठायचो, बाबा उठायचे, अरे मठात गेले, तर मठात गेलेत हे इतकं लहानपणापासून कानावर पडलं आहे. मग मठ म्हणजे काय, मग थोडा मोठा झाला राईबाबा मला घेऊन गेले आणि मलाही नकळत स्वामींच्या नावाची गोडी लागली. मी फार रिलिजियस नाही आहे, मी जास्त स्पिरिच्युअल आहे आणि मला असं वाटतं, माझे बाबाही नेहमी म्हणतात मी रामायणात काम केलं, कृष्णात काम केलं आणि त्यामुळे अनेक थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद मला लाभले. अनेक मोठ्या मोठ्या धार्मिक संत महात्म्यांना, गुरूंना, अनेक जाणकारांना भेटण्याचा योग आला, त्यांच्याशी संवाद साधण्याचा योग आला आणि त्या प्रत्येकाचं म्हणणं हेच होतं की कलियुगामध्ये, म्हणजे आत्ताच्या युगामध्ये, परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा सगळ्यात साधा सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. आणि मला आनंद झाला की मी लहानपणापासून ते ऐकत आलो आहे, पाहत आलो आहे, करत आलो आहे माझ्या बाबांमुळे, माझ्या आईमुळे. आणि त्याच्यात काय ताकद आहे हे नामस्मरण करणारा माणूसच तुम्हाला सांगू शकतो. ती व्हायब्रेशन्स, ती एनर्जी फील करण्यासाठी तुम्ही नामस्मरण करायला पाहिजे. मी स्वामी समर्थांचं करतो, मी आवर्जून हे सांगतोय व्हिडिओमध्ये की स्वामी समर्थांचंच नामस्मरण करायचं का, तर नाही. तुम्ही ज्या शक्तीला मानता, मग तो अल्लाह असेल, जीजस असेल, गुरुग्रंथ साहेब असतील, गुरु नानकजी असतील, तुम्ही ज्यांना मानता ते दत्तगुरु असतील, राम, कृष्ण, पांडुरंग, शिवाजी महाराज, तुमचा देव तुमच्या मनात आहे. ज्या कुठल्या शक्तीला मानता त्या शक्तीचं नाव घ्या, नामस्मरण करा आणि मला खात्री आहे की ती शक्ती तुमच्यासाठी उभी राहते, ती तुम्हाला ताकद देते, जसे स्वामी वेळोवेळी माझ्यासाठी उभे राहतात, माझ्या परिवारासाठी उभे राहतात. अनेक चांगल्या वाईट छोट्या मोठ्या प्रसंगांमधनं, अनेक अशा वेळेतनं स्वामींनी बाहेर काढले, जेव्हा असं वाटतं की पुढे अंधार आहे, सगळं संपलंय आणि आता काय होणार, आता उद्याची सकाळ आपण बघणार का नाही. सिम्बॉलिकली पण आणि लिटरली पण. आणि स्वामी नेहमी इथपर्यंत आणतात पाणी आणि अलगत तुम्हाला त्यातनं बाहेर काढतात आणि दुसऱ्याच्या सकाळी तुम्ही असा विचार करता की अरे काही झालंच नव्हतं, म्हणजे आपण उगाचच टेन्शन घेत होतो आणि तसं अलगत तुम्हाला त्या प्रॉब्लेममधनं बाहेर काढतात. तितकेच स्ट्रिक्टही आहेत असं माझा पर्सनल अनुभव आहे की जर तुमच्यातनं काही चुकलं तर ते म्हणतो ना लगेच याच जन्मी फेडायचं आहे, तर ते स्वामींच्या भक्तांना हे फार फार जाणवत असेल की लगेच फटका मिळतो, लगेच तुम्हाला त्याची जाणीव होते की अरे आपण असं केलं होतं ना, ते हे स्वामींनी शिक्षा केली आणि त्यांचं वास्तव्य सतत जाणवतो. म्हणजे माझ्याकडे शेअर करायला काही चमत्कार नाही किंवा माझ्याकडे शेअर करायला काही गमतीशीर प्रसंग नाही, पण मी तुम्हाला इतकंच सांगतो की एक वेगळ्या प्रकारची ताकद, एक वेगळ्या प्रकारचं समाधान, एक वेगळ्या प्रकारची शांती स्वामींच्या नामस्मरणामुळे मला आणि माझ्या संपूर्ण परिवाराला मिळाली. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, स्वामी समर्थांच्या माध्यमातून बघणाऱ्या सगळ्यांना मी इतकंच कळकळीची विनंती करतो की दिवसातली 5 मिनिटं, 10 मिनिटं, दिवसातला एक थोडासा वेळ स्वतःसाठी काढा, शरीरासाठी काढा आणि व्यायाम करा, मनासाठी काढा आणि नामस्मरण करा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात आपोआप बदल दिसायला लागेल. तुम्हाला वेगळं कोणाला सांगायची गरज पडणार नाही. यू विल फील मोर कॉन्फिडंट, युअर व्हायब्रेशन विल चेंज आणि आपोआप तुमच्या आसपासची परिस्थिती बदलायला लागेल. चमत्कार होईल का, तर नाही, पण जे समोर येत आहे त्याला फेस करायची शक्ती मात्र निश्चित वाढलेली तुम्हाला जाणवेल. स्वामींची कृपा तुमच्या सगळ्यांवर सदैव राहो, जशी माझ्या परिवारावर सदैव आहे आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो, तशी त्यांच्या चरणी प्रार्थना स्वामी समर्थ.